नमस्कार, मी लतिका नितेश जाधव, मुक्काम पोस्ट कणकवली या आपल्या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत। आज आपण करणार आहोत साधी आणि सरळ सोपी रेसिपी, ती म्हणजे सुका जवळा। आपल्या कोकणामध्ये जेव्हा लोक शेतीसाठी शेतावर कामाला जातात त्यांच्यासाठी हा न्याहारीसाठी किंवा जेवणासाठी हा खास मेनू आहे। कोकणात आपल्या काही लोकांना हा पदार्थ माहिती आहे आणि काही लोकांना माहीत नाही आहे। जर ज्यांना माहीत नाही आहे त्यांनी हा पदार्थ नक्की करून बघावा आणि खरंच खूप छान लागतो। तर आपण सुरुवात करूया या पदार्थाला। ह्या पदार्थासाठी लागणारं साहित्य, आपण हा जवळा घेतलेला आहे सुका, त्यानंतर आपण लाल तिखट घेतलेला आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, हा एक मोठा आकाराचा कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, चवीसाठी मीठ आणि थोडंसं तेल लागणार आहे आपल्याला। तर सुरुवात करूया आपण ह्या जवळ्याला। आपण जवळा पहिला भाजून घ्यायचा आहे। तर मी भिड्याचा तवा तापत ठेवलेला आहे। तवा तापलेला आहे आपण हा जवळा भाजून घेणार आहोत। व्यवस्थित भाजून घ्यायचा जवळा पहिला हा। हा बघा जवळा व्यवस्थित भाजून झालेला आहे। आता आपण हा डिश मध्ये काढून घेऊया। आपला हा जवळा व्यवस्थित भाजून झालेला आहे। भाजल्यामुळे काय होतं की एक कुरकुरीतपणा पण येतो आणि जो जवळा वाटतो काय काय लोकांना गरम पडतो त्यांच्यासाठी हा उपयोगाचा भाजून घ्यायचा जवळा, त्याच्यामुळे हा जवळा बाधत नाही। हे जवळ्यात आपण आता तिखट टाकणार आहोत। तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकू शकता। ज्यांना जास्त तिखट लागतं त्यांनी जास्त तिखट टाका, कमी तिखट टाकतं त्यांनी कमी तिखट टाकावं। मी ते 1 चमचा तिखट टाकते, थोडंसं अजून। त्यानंतर ह्यात मी कांदा टाकते, एक मोठा कांदा आपण कापून घेतलेला आहे तो टाकते मी। ही चिरलेली बारीक कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला। मी 1 चमचा मीठ टाकलेलं आहे आणि आता आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा आहे। हाताने व्यवस्थित मस्तपैकी चुरून घ्यायचं आहे। व्यवस्थित हा एकजीव झाला पाहिजे। हा जो सुका जवळा आहे हा थोडक्या सामानामध्ये होतो आणि झटपट आणि साध्या सरळ पदार्थामधून होणार आहे। म्हणजे घरचे जे आपले जे पदार्थ असतात हे सगळे पदार्थ, लाल तिखट म्हणा, हे सगळे पदार्थ आपल्या घरीच असतात। तर घरच्या पदार्थ होणारा, पटकन असा होणारा आणि खूप चव छान असणारा हा सुका जवळा आहे। नक्की करून बघा तुम्हाला नक्की हा आवडेल। हे व्यवस्थित सर्व एकजीव झाले ना की आपल्या ह्याच्यामध्ये थोडंसं 2 ते 3 थेंब आपल्याला तेल टाकायचं आहे। सुका जवळ्याचा हा जो पदार्थ आहे त्यांना माहीत आहे त्यांनी हा अशा पद्धतीने करून बघा आणि ज्यांना माहीत नाही आहे हा पदार्थ त्यांनी हा नक्की करून बघा। खरंच खूप सुंदर लागतो आणि झटपट होणारा आहे, घरातल्या सामानातून होणारा आहे पदार्थ हा। तुम्हाला काय बाहेरून विकत कोणालाच काय आणायचं नाही आहे, त्यामुळे नक्की हा करून बघा। असं व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं आहे। तर तयार आहे आपला हा सुका जवळा। तयार आहे आपला साधा आणि सोपा आणि झटपट अशा पद्धतीने तयार होणारा सुका जवळा। मी मुद्दामून भाकरी ठेवली आहे कारण सुका जवळा हा तांदळाच्या भाकरीसोबतच खूप छान लागतो, म्हणून मी आज इथे भाकरी ठेवलेली आहे आणि जोडीला कांदा आणि मिरची ठेवलेली आहे। तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। तुम्ही माझी व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार। you.